इंधनाचे मोल हेर सगळ्या राज्यांनी देंवल्यात, मात महाराष्ट्र सरकार मात हे मोल उणे करपाक पळयना। इंधनाचे मोल कित्याक कमी करपाक मेळना हाची वेगवेगळी निमतां हे महाविकास आघाडी सरकार दिवपाक लागला। इंधन वेलो वॅट कमी करून महाराष्ट्रातल्या लोकांक सरकारान म्हारगायेंतल्यान लोकांक थाकाय दिवची अशी मागणी महाराष्ट्राचे विरोधी पक्ष फुडारी देवेंद्र फडणवीस हांणी केला। भाजपाचे सरकार आशिल्ल्या हेर राज्यांनी इंधनाचे मोल उणे केल्या मागीर महाराष्ट्राचे सरकार ते कित्याक जमना काय असो प्रश्न तांणी सरकाराक केला। खरं म्हणजे अतिशय लघु दृष्टिकोन, सूक्ष्म दृष्टिकोन या सरकारचा आहे। शॉर्ट साइटेड अशा प्रकारचं सरकार आहे। या सरकारला केंद्रीय पेट्रोलियम मंत्र्यांनी पुरतं उघडं पाडलंय। 1,20,000 कोटी रुपये पेट्रोल डिझेलच्या वॅटवर सरकारनं कमावले आणि आता मात्र ज्यावेळी हे दर कमी करण्याची वेळ आली त्यावेळी मात्र अतिशय चुकीच्या पद्धतीनं या ठिकाणी वेगवेगळे बहाणे केले जात आहेत। देशातल्या भाजपच्या सगळ्या राज्यांनी पेट्रोल डिझेलचे भाव कमी केले। बाजूच्या गुजरातमध्ये, बाजूच्या दीव दमणमध्ये, बाजूच्या गोव्यामध्ये 15 रुपयांनी भाव कमी आहे आणि या ठिकाणी मात्र हे सरकार ते कमी करत नाही आहे। दुसरं असं, या सरकारनं जे सांगितलं आमचे जीएसटीचे पैसे यायचे आहेत तेही वित्त राज्यमंत्र्यांनी आकड्यासहित हा दावा किती खोटा आहे आणि जे उरलेले पैसे आहेत ते कसे या ठिकाणी जुलै ऑगस्ट पर्यंत द्यायचे सगळं सांगितलेलं आहे। त्यामुळे या सरकारने बहाणेबाजी बंद केली पाहिजे आणि तात्काळ पेट्रोल डिझेल वरचा वॅट कमी करून महाराष्ट्रातल्या जनतेला दिलासा दिला पाहिजे आणि आपला खोटारडेपणा बंद केला पाहिजे।